हिला तर एखादी भूमिका साकारताना तुम्ही काही थिएटर एक्सरसाइजेस किंवा वेगळ्या काही पद्धतींचा वापर करता का? हां, म्हणजे मी असे एक 2 एक्सरसाइज करून पाहिलेत की ज्याचा मला भूमिका काय म्हणायचं, भूमिकेच्या अनेक छटा शोधण्यासाठी उपयोग होतो असं मला वाटतं. त्यातला एक एक्सरसाइज असा आहे की जी व्यक्तिरेखा साकार करायची आहे त्याला आपली जी 5 इंद्रिय असतात, म्हणजे रूप तर त्या व्यक्तिरेखेचं असतंच समोर, ते कसं दिसत असेल काय वगैरे, त्याची एक चव, रस, गंध, नाद आणि स्पर्श अशी जी 4 अंग आहेत. तर ही व्यक्तिरेखा असं म्हटल्यानंतर तुम्हाला कुठली चव येते मनात, कुठला रंग दिसतो, कुठला वास येतो आणि कुठला स्पर्श जाणवतो, हे स्वतःला विचारायचं आणि ते त्याला द्यायचं. आणि म्हणजे फर्स्ट रिॲक्शन जी की मावशीबाई म्हणल्यावरती तुमच्या याच्यासमोर काय येतं, तर माझ्या डोळ्यासमोर एकदम वाळा, खस असं आलं, म्हणजे त्याचा हे आला समजा. किंवा स्पर्शांमध्ये असं ज्यूटचं जे कापड असतं त्याचा स्पर्श असा मला जाणवला की हे म्हणजे, किंवा आता युटर्नमधली रमा, तिचं म्हणजे रूप काय करणे मला एकदम मोगऱ्याचं फूल असं वाटलं. तर आणि मग तुम्ही जेव्हा विचार करताना की हे आपल्याला का वाटलं, हे खूप इंटरेस्टिंग आहे. मग त्याला तुम्हाला काही ना काही त्याची उत्तरं सापडतात की मोगऱ्याचं फुलच माझ्या मनात का आलं, म्हणजे काय आहे मोगऱ्याच्या फुलासारखं या कॅरेक्टरमध्ये, किंवा असा एक गमतीचा खेळ मी करून बघते की त्याने मला आणखीन काय सापडतं का. आणि दुसरा एक खूप महत्त्वाचा एक्सरसाइज असा आहे की जो मला रानडे सरांच्याकडे शिकत असतानाच कळला की इम्प्रोव्हायझेशन हे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही करू शकता. म्हणजे अभिनयाची जी अंग आहेत 4 आणि आणखीनही, तर त्याच्यामध्ये वाचिक अभिनय एक आहे, अंगिक अभिनय आहे, आहार्य आणि सात्विक, असं जर आपण ढोबळमानाने 4 हे धरली तर शब्दातनं जे तुम्हाला सांगायचं आहे ते तुम्ही आहार्यमधनं सांगू शकता का, काय आहे तुमच्या आसपास अशी प्रॉपर्टी काय की जे तुम्हाला ते तुम्ही त्यातनं व्यक्त करू शकता का. तुम्हाला जे अंगिक ह्याच्यामधनं सांगायचं आहे ते तुम्ही सात्विक ह्याच्यातनं व्यक्त करू शकता का. ही अदलाबदल हे एक प्रकारचं इम्प्रोव्हायझेशन, हे तुम्ही करू शकता का. ह्याचा एक्सरसाइज केला की ज्या ठिकाणी तुमच्याकडे शब्द आहेत किंवा नाहीत, त्या शब्दांच्या बरोबरीने किंवा शब्दांच्या शिवाय तुम्ही या सगळ्या माध्यमांचा की या सगळ्या अंगांचा अधिक खोलात जाऊन आणि अधिक परिणामकारक उपयोग करू शकता भूमिकेसाठी, असा एक मला अनुभव आला. तर त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगायचं तर अलविदा नाटकामधली जी व्यक्तिरेखा, नीला नावाची जी कॅरेक्टर याची, जी रुरल भागात, तळागाळात जाऊन समाजसेवा करणारी अशी असते, स्त्रियांचे अत्याचार असतील म्हणा किंवा असं वेगवेगळ्या विषयावरती तिचं काम चाललेलं असतं आणि तिचं आणि तिच्या नवऱ्याचं पटत नसतं आणि ती आता घटस्फोट घेणार अशा, तिच्याजवळ तिची मुलगी राहत असते तरुण. तर तिला हे मुलीला सांगायचं असतं की आता मी आणि बाबा घटस्फोट घेणार आहोत हे, आणि तिला अशी एक खूप भीती असते आतून की मुलीचा ओढा वडिलांच्याकडे आहे आणि ती मग आपल्याला सोडून तिकडे जाईल, ही खूप भीती असते मनात. त्यामुळे ती तिला सांगू शकत नसते हा निर्णय, तिची स्वतःची सुद्धा आत खूप उलघाल होत असते. आणि मग एक असा सीन आहे की ती अवांतर इकडचं तिकडचं बोलते वगैरे, सांगायचं असतं मुळात हे, पण कुठेतरी ती मुलगी जात असते तर तिला धरून ठेवायचा प्रयत्न की असं, आणि मग शेवटी ती मुलगी निघते. तेव्हा मला
असं सुचलं आणि जे मी दिग्दर्शकाच्या होकारानंतर म्हणजे त्यांनी म्हणलं की तेव्हा मी म्हटलं की मी तिला अशी नुसती मिठी मारू का, आणि ज्याच्यावरती ती मुलगी अशी रिॲक्ट होईल की हे काय आईचं नवीन, म्हणजे ही आई नाही आहे अशी काहीतरी, नंतर मला अशी एकदम आहे. पण ज्याच्यातून तिचं जे धरून ठेवणं आहे मुलीला की हिनी ते कुठेतरी येईल असं, तर मग ते आम्ही करून बघायचं. ह्याच्यामध्ये रंगमंचावरची एक ही अशी आहे की जे तुम्हाला सुचते ते तुम्ही करून बघायचं. मग समोर दिग्दर्शकाला प्रेक्षकाच्या भूमिकेत जाऊन तो सांगू शकतो की ह्याचा काय संदेश समोर जातोय, हे चांगलं आहे, वाईट आहे, यांनी हे वगैरे. आणि मग ते खूप छान वाटलं की तिला जे अव्यक्त आहे सगळं आतमध्ये, तिची जी भीती आहे ते कुठेतरी त्याच्यातून पोचलं की अरे हिला पण आता ही कधी जाईल वगैरे असं. तर हे एक छोटंसं उदाहरण आहे. पण हा जर तुम्ही विचार करत राहिला किंवा अशा प्रकारच्या एक्सरसाइजेसमधनं तुम्हाला तुमच्या व्यक्तिरेखा अधिक अंगाने फुलवण्याची कल्पना मिळतात असं मला वाटतं. आता संवादांविषयी विचारायचं आहे मला की लेखकांनी लिहिलेले लिखित संवाद जेव्हा आपलेसे करून आपल्याला मांडायचे असतात तेव्हा तुम्ही त्याचा अप्रोच कसा ठेवता? संवादाबद्दल जेव्हा आपण विचार करतो किंवा लेखकाचे शब्द आपलेसे करणं याच्याबद्दल, तेव्हा मला डॉक्टर अशोक रानडे सरांचा हाच मूलमंत्र आठवतो की शब्द हे अभिनयाचं गर्भरूप आहे. त्यामुळे लेखकाचे संवाद हे किंवा लेखकाचे शब्द हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. म्हणून मी शक्यतोवर ते शब्द बदलण्याचा प्रयत्न करत नाही. भूमिकेवर स्वार होणं का भूमिकेला स्वार होऊ देणं असं मी म्हणत होते. त्याचा इथे पुन्हा उल्लेख एवढ्यासाठी करावा लागतो की कधीकधी आपल्याला हा मोह होतो की लेखकाचे जे शब्द आहेत ते आपल्याला सोयीचं मीटर असेल किंवा आपल्याला जे कम्फर्टेबल असेल त्याच्यामध्ये वाक्यरचना किंवा शब्द बदलून घेणं की जे आपल्याला सोयीचं असतं आणि आपल्याला असं वाटतं की हे जास्त योग्य आहे किंवा हे जास्त परिणामकारक आहे असं. पण मी असा विचार करते, ह्याचं कारण पुन्हा रानडे सरांचं शिकवण असं आहे की लेखकाने हे का म्हटलंय, लेखकाने इथे हा शब्द का वापरलाय. म्हणजे अगदी ढोबळ उदाहरण द्यायचं तर खऱ्या अर्थाने समानार्थी शब्द कुठलाही नसतो. मस्तक म्हणायचंय का डोकं म्हणायचंय का टाळकं म्हणायचंय का टकुरं म्हणायचंय का डोचकं हे लेखकाने ठरवलेलं असतं ना. म्हणजे सगळ्याचा अर्थ डोकं हा असला तरी सुद्धा या ठिकाणी कुठला शब्द वापरायचा आहे, तो का वापरायचा असं लेखकाला वाटलं. हा जर तुम्ही विचार केलात तर तुम्हाला त्या लेखनाच्या मागचे जे सगळे भावभावना तिथपर्यंत पोचायला कुठेतरी मदत होते असा माझा दृढ विश्वास आहे. आणि म्हणून तुम्ही म्हणजे मग अशा वेळेला जेव्हा काही अडचण येते किंवा तेव्हा मी लेखकाची मदत घेते किंवा दिग्दर्शकाची की मला हे नाही कम्फर्टेबल वाटत आहे बोलायला किंवा हे वगैरे. आणि मग मला लक्षात येतं संपूर्ण तालीम करत असताना की ह्याच त्या जागा असतात की जिथे तुम्हाला क्रिएटिव्हिटीची वेगवेगळी लक्षणं दिसू शकतात. जे सोपं असतं, जे पटकन तुम्हाला बोलता येतं, जे त्याच्यामधनं तुम्हाला अधिक काही शोधण्याची संधी येत नाही. पण जे तुम्हाला कठीण जातं साधे की हे कसं बोलू, ह्याच्या काय हे उलटं करून बघू का, हे शब्द असे बदलू का किंवा ह्याच्यापेक्षा हे असं बोललं तर नाही का चालणार, हे जेव्हा तुम्ही समजून घ्यायला जाता तेव्हा तुम्हाला अधिक काहीतरी तिथे सापडतं असं मला खूप जाणवतं. त्यामुळे संवादांच्या मध्ये शक्यतो आणि इथे ना मी एक स्त्री मनाची गुंफी नावाचा आम्ही एक वेगळा प्रयोग केला होता. त्याचा मी आवर्जून उल्लेख करीन की ज्याच्यामध्ये आम्ही बरीच नाटकं शोधली आणि ज्यातून 8 नाटकं अशी निवडली की ज्याच्यामध्ये स्त्रियांच्या व्यक्तिरेखांमधले नातेसंबंध हे आम्ही सूत्र घेतलं होतं. आम्ही एक म्हणजे मी, रजनी वेलणकर, मीनल जो परांजपे आणि सीमा शेंडे या चौघींनी तो कार्यक्रम केला होता. तर त्याच्यामध्ये आम्ही 8 म्हणजे भूमिकन्या सीता वरेरकरांचं, गडकर यांचं सिंधू आणि गीता,
नंतर आरण्यक, कुंती आणि गांधारी, पुरुष, मथु आणि अंबिका, नंतर आत्मकथा, उत्तरा वासंती, आधे अधुरे, आई मुलगी, आणि सावल्या नाटकातले आजी आणि सगळ्या मुली, हां, आणि कमला, कमला आणि सरिताचे ना, असे आम्ही त्या नाटकामधले हे नातेसंबंध लक्षात घेऊन त्यांच्या ती एक वेगळी संहिता तयार केली. म्हणजे सगळं नाटककाराचेच शब्द, फक्त इकडचं तिकडचं जे त्या व्यक्तिरेखांचे नातेसंबंध एन्हान्स होतील असे, आणि त्याचं आम्ही अभिवाचन करायचो. हे मी तुला आत्ता सांगते एवढ्यासाठी की आपण संवादावर बोलतोय. हे एवढे असे वेगवेगळे नाटककार अनेक आणि त्यांचे संवाद, आणि हेतू हाच की ते संवाद, ते शब्द प्रभावीपणे लोकांच्यापर्यंत पोचवायचे. त्यामुळे आम्ही त्याचं थोड्याशा सजेस्टिव्ह मुवमेंट्स घ्यायचो आणि हातात स्क्रिप्ट घ्यायचो आणि त्याचं वाचन करायचो, म्हणजे विथ थोड्या मुवमेंट्स आणि हे असं अभिवाचन करायचो, आणि ते खूप चांगलं, खूप छान रिसीव्ह व्हायचं. तर ह्याच्यामध्ये काय की मग प्रत्येक नाटककाराचं जे एक स्वतःचं लय असते, हे ती तुम्ही पकडायला बघता, आणि ती तुम्हाला आणि मग आम्हाला बघणारे म्हणायचे की त्याच्यात काही कॉस्ट्युम्स नव्हते, लाईट, म्युझिक काही नव्हतं, फक्त आमचं अभिवाचन आहे. ते वाटायचं की म्हणायचे की तुम्ही प्रत्येक प्रवेशामध्ये वेगळ्या वाटता. ते का वाटतो? कारण लेखक चे शब्द वेगळे असतात, त्यांचं मीटर, त्याच्या पाठीमागचं हे वेगळं असतं. म्हणजे हे उदाहरण मी अशासाठी दिलं की लेखकाच्या शब्दाला किती महत्त्व असतं हे. त्यामुळे संवादावर काम करत. आणि दुसरं एक आहे की मी अधिक तालमीबद्दल नेहमी म्हणते, तर तालमी या अशासाठी की ते लेखकाचे शब्द हे दत्तक घेता तुम्ही आधी, तुमच्याकडे ते दत्तक म्हणून आलेले असतात. तुम्ही खूप तालमीमध्ये त्याला स्वतःच्या मुलासारखं अंजाऱ्या गोंजाऱ्याचा प्रयत्न करता, पण जेव्हा तुम्ही त्याला स्वतःच्या मुलासारखं प्रेम करायला लागता त्याच्यावरती, तेव्हा ते तुमचे होतात. याच्यासाठी संवादावरती भर किंवा मेहनत, कारण ते तुम्हाला सापडलं ना एकदा, शब्द तुमचे झाले ना की ते शब्द तुम्हाला सगळं सांगतात आजूबाजूचं असं. म्हणून ते माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. हे करत असताना काय आहे की अनुभवाचा स्वतःच्या पण फायदा त्याला होतो. म्हणजे काही ठिकाणी जे आपण इमोशनल मेमरीचं हे म्हणतो त्याचाही फायदा होतो की जेव्हा आता युटर्नमध्ये एक हे आहे वाक्य, तो मुलगा तिला लग्नाला बोलवत नाही, नुसतंच लग्न ठरलं असं सांगतो वगैरे, तर ती त्याच्याबद्दल सांगतेय तिच्या कंपॅनियनला सुधर की ठीक आहे, त्यांनी मागितले नाहीत आशीर्वाद म्हणून काय झालं, मी दिले मनातल्या मनात त्या दोघांना आशीर्वाद, आणि शेवटी आपली मुलं सुखात असली म्हणजे झालं ना, आणि दुसरं काय हवं असतं आपल्याला. साधीच वाक्य आहेत ही दोन, पण त्या कॅरेक्टरचा सगळा भूतकाळ, एकटीने त्या मुलाला वाढवलेलं असणं, त्याच्याबद्दलच्या तिच्या अपेक्षा, आणि त्यांनी असं तिला झिडकारणं की लग्न आहे तर न बोलवणं, आणि हे सगळं त्या दोन वाक्यांचा असमंत लक्षात घेऊन जेव्हा तुम्ही बोलता ना, तेव्हा प्रेक्षकांमधून चुकचुक येते, हुंका येतो, किंवा जे काही त्याच्या आसपासचं असतं ते सगळं पोचतं. साधीच वाक्य आहेत ही, पण त्या वाक्यांचा जेव्हा तुम्ही वाक्यांच्या पलीकडे जाऊन विचार करता त्याच्याप्रमाणे, आणि तो सगळा अनुभव घेऊन तुम्ही बोलता, म्हणजेच ते शब्द आपले करून तुम्ही बोलता, तेव्हा ते आणि संवाद हे अभिनयाचं खूप महत्त्वाचं अंग आहे. कारण रंगमंचावरचं, कारण तुमच्या भावभावना ह्या काही रोजपर्यंत दिसतात, त्याच्या मागे तुमचं शरीर आणि तुमचा आवाजच जातो फक्त. त्यामुळे जितकं तुम्ही ते आपलेसे कराल शब्द, तेवढा तुमचा अधिक सकस होतो अभिनय असं वाटतं. आवाजाचा तुम्ही वेगवेगळ्या भूमिकांसाठी कसा वेगवेगळा वापर केलाय तेही सांगा, आणि संगोपनाविषयी आवाजाच्या. हो, सुरुवातीच्या काळामध्ये माझ्या आवाजावर खूप टीका झाली होती.
आणि त्याच्यासाठी मी डॉक्टर अशोक रानड्यांच्याकडे गेले की सुधारणा कशी करता येईल असं. त्यावेळेला त्यांनी मला जे सांगितलं ते खूप महत्त्वाचं होतं की तुम्हाला हे कधीही सांगू नकोस. ते म्हणाले की माझा आवाज ह्याला आवडत नाही, त्याला आवडत नाही वगैरे. हे सगळं सापेक्ष आहे, एखादी गोष्ट आवडणं न आवडणं. आवाज हा तुमच्या अंगठ्याच्या ठशासारखा असतो. तू हा विचार कर की तुला अभिनय करायचा आहे, तुला भावना व्यक्त करायच्या आहेत, तर कुठल्या भावना व्यक्त करताना तुझा आवाज सक्षम नाही, काय व्यक्त करताना तुला अडचण येते, तुझ्या आवाजामध्ये दोष आहे किंवा उणीव आहे म्हणजे काय आहे नेमकं, आणि तुला काय मिळवायचं आहे, तुला कशा प्रकारचा, ह्याचा तू आधी विचार कर, मग आपण त्याच्यावर काम करू. आणि हेही लक्षात घे की तुला जी एवढी मेहनत घ्यावी लागेल तेवढीच मला मेहनत घ्यावी लागेल, कारण हा असा सरसकट अभ्यासक्रम नाही आहे. प्रत्येकाच्या आवाजाची जातकुळी, त्याच्यातल्या गुण अवगुण आणि त्याच्यावर होणारे उपाय हे वेगवेगळे असतात. त्यामुळे तू जेवढ्या गांभीर्याने करणार असशील तरच पुन्हा माझ्याकडे ये, नाहीतर येऊ नकोस, असं त्यांनी मला. तर तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की एकतर माझा आवाज नेझल आणि हाय पिचचा वगैरे होता, त्यामुळे इमोशन म्हणजे रडणं किंवा काही अशा इमोशनल हे व्यक्त होत असताना माझाच मला तो खोटा वाटायचा. हे तर हे एक महत्त्वाचं मी त्यांना सांगितलं की हे मला लक्षात आलं आहे त्यातल्या त्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला असे तुला कुठला आवाज आवडतो असं, तर मला असे रेझोनन्स असलेले घुमारा आणि असे बेसचे वगैरे असा आवाज आवडायचा. तर ते म्हणाले ठीक आहे. आणि मग त्यांनी मला आवाजाची स्वतःची योग्य पातळी कशी, योग्य स्वर कसा आणायचा, कसा ओळखायचा, याच्यासाठी अनेक व्यायाम सांगितले. मग त्याच्यात अगदी साधे साधे व्यायाम, गाणं हा एक खूप मोठा व्यायाम, म्हणजे गाणं शिक म्हणाले ते. तेवढं मला शिकता आलं नाही, पण गाण्याचा रियाज तुम्ही केलात तर तुमचं बोलणं सुद्धा लयबद्ध होतं आणि स्वरांचं ज्ञान तुम्हाला, म्हणजे निदान कानसेन तरी हो म्हणायचे ते की अगदी. तर ते खूप महत्त्वाचं होतं. साधं गुणगुणणं असेल किंवा सारेगम पधनिसावर खाली म्हणणं असेल, असे छोटे छोटे, त्याच्यापासून तो महत्त्वाचा व्यायाम माझ्यासाठी म्हणजे मुळाशी इथून स्वरांचं उच्चारण करणं. आपले ओठ म्हणजे आ अ ई उ ए ऐ असं जे आपण हे न हलवता म्हणजे आ ओ आ ओ ओ अशा प्रकारे सगळ्या स्वरांचं उच्चारण करणं. हे एक वानगी दाखल मी काही सांगते, असं बरंच काही असे त्यांनी मला काही एक्सरसाइजेस अनेक सांगितले. अभ्यास, शब्द तुमच्या समोर येणाऱ्या शब्दांकडे कसं तुम्ही बघा, त्यातनं कसं शोधा, ते महत्त्वाचं. वाचन काय पद्धतीने करा वगैरे हे त्यांनी मला सांगितलं अशा तऱ्हेने. आणि मग त्यांचं फक्त 30 सेशन्समधला तो अभ्यासक्रम पूर्ण झाला म्हणजे झालं असं नाही, तर त्यांनी माझ्यासाठी एक खूप मोठी सुवर्णसंधी मला अशी दिली की कीप मी पोस्टेड, तू याच्या पुढे जे जे काय करशील ते मला कळवत जा, सांगत जा. आणि तो असा धागा पकडून मग मी प्रत्येक माझ्या नव्या प्रोजेक्टच्या वेळेला मला काही अडचण येवो न येवो, पण मी हे असं करते आहे, मला इथे काहीतरी प्रॉब्लेम, असं करत मी त्यांच्याकडे जात होते. अनेक मी त्यांची शिबिरं अटेंड केली आणि ते सुरूच राहिलं की आवाजाचा एक जागरूकपणे, सजगपणे. सुरुवातीच्या काळामध्ये हे असं होत होतं की मी जाणीवपूर्वक आवाजाचा वापर करते आहे, हे जे करून दाखवणं असतं ते माझं मलाही कळत होतं. त्याच्याबद्दल मी त्यांना एकदा म्हटलं की माझं असं होतं आहे की मी असं एफर्ट, ते म्हणाले काय हरकत नाही, सुरुवात एफर्ट तू करतेस त्यामुळे ते दिसणार एफर्ट, पण जेव्हा तू ते एफर्ट्स करत करत तुला ते गवसेल तेव्हा तुझा तो त्यातलं एफर्ट दिसणं जे असेल ते नाहीसं होईल. त्यामुळे त्याची तू काळजी करू नकोस, अधिकाधिक हे करत राहा आणि ॲट वन पॉईंट ते तुझं निघून जाईल
की आपण जाणीवपूर्वक आवाज खालचा लावतोय किंवा अमुक करतोय वगैरे, म्हणजे जाणीवपूर्वक वाचिक अभिनय करतोय. म्हणजे तोपर्यंत जाणीवपूर्वक अभिनय करून दाखवणं हा प्रकार कसा कमी करायचा, म्हणजे शिकत होते तसं अनलर्निंगही होत होतं, की काही काही संकल्पना अशा बसलेल्या असतात आपल्या मनामध्ये की अभिनय म्हणजे काहीतरी करून दाखवणं, म्हणजे जर काही करून दाखवलं नाही तर मग काय केलं नुसतंच वगैरे. तर ते जसं जसं पुसलं जात होतं आणि हे तसं मग हळूहळू ह्याच्यातला पण जो एक कृत्रिमपणा होता तो हळूहळू कमी व्हायला लागला. आणि मग आवाजाचा स्वरांचं ज्ञान पर्टिक्युलरली, म्हणजे आवाजामध्ये आपण काय करू शकतो की ऊर्जा देऊन त्याचा म्हणजे काय म्हणायचं त्याला एनर्जी, आवाज म्हणजे मोठ्याने बोल म्हटलं की आपण पिच वाढवतो, ओरडतो, तसं नाही. त्याच पिचमध्ये एनर्जी कशी द्यायची जास्त, श्वास कसा जास्त द्यायचा, आणि त्याच्यासाठी शब्दांचं स्वरांचं ज्ञान की ला महाप्राण व्यंजन का म्हणतात, हा याच्यामध्ये श्वास जास्त का असो, मग तुमचे आकार असतात, एकार असतात शेवटी, ते देताना तुमचा श्वास लागला की त्याचा श्वास दिलाच जास्त की तिथे परिणाम काय होतो त्याचा. मग ते बोलत असताना ज्याला आपण ध्वन्यनुकारी शब्द म्हणतात, म्हणजे खळखळ वाहणं, रुणझुण पैंजण किंवा झरझर, म्हणजे ज्याच्यातून नाद येणारी जी सगळे विशेषणं आहेत ती तुम्ही कशी घमघमाट ह्याचा, तर त्या घमघमाटाला तुम्ही असा घमघमाट असं मोठं अधोरेखित करण्याचं कारण नसतं. ती जी अक्षरं आहेत, ते जे शब्द आहेत त्याच्यातच तो असतो. म्हणजे त्याला किती फोर्स द्या, किती देऊ नका, हा सगळा अभ्यास, असं खूप काही. म्हणजे त्यामुळे मग जे मी म्हटलं की शब्दांशी खेळणं, म्हणजे शब्द तुम्हाला कसा असा म्हणू का तसा म्हणू, असं म्हणल्यावर काय होईल, तसं म्हणल्यावर काय होईल, त्याचा एक स्पर्श कसा असेल, त्याचा नाद कसा असेल, त्याला गंध कसा असेल, असं एक काहीतरी त्याच्याशी सतत खेळत राहणं. तुम्ही खेळत राहा शब्दांशी, म्हणजे तुम्हाला ते सांगतील की मला कसं उच्चारा, माझ्या उच्चारत असताना हावभाव काय करा, हातवारे काय करा, सगळं तुम्हाला शब्द सांगतील, असं सरांचं म्हणणं असायचं. मग एक पर्स्पेक्टिव्हच आहे की तुम्ही इथे बोलताय, कुजबुजत आहात, तुमचं काय बोलणं चाललंय हे कोणाला ऐकू येऊ नये अशा याच्यात बोलताय, तेवढ्यात आतनं कोणाची तरी हाक आली तर आले आले असं म्हणताय, हा जो काही एक हे दाखवावा लागतो संवाद. खरं तर आपण नॅचरली करत असतो, पण ते एक भान ठेवून करणं हा त्यातला. आणि मग काय होतं, आपण एरवी खरं आयुष्यामध्ये ते करत असतो, पण जेव्हा आपण रंगमंचावर ते कृत्रिम संवाद म्हणायचे असतात तेव्हा हे पण लक्षात ठेवणं किती आवश्यक आहे. ह्याचं एक जागरूक राहून भान ठेवणं. कारण बरेचदा असं होतं की प्रेमाच्या गोष्टी जर ऐकू जात नाहीत शेवटपर्यंत, मग नटमंडळी म्हणतात की आम्ही काय ते ओरडून बोलायचं का, असं की जर अगदी सॉफ्टली काहीतरी बोलायचं असेल ते डोळ्यात बघून वगैरे असं प्रेमाचं काय, पण मग त्याला तुम्हाला एनर्जी कशी द्यायला पाहिजे, म्हणजे ते ऐकू तर गेलं पाहिजे शेवटपर्यंत, पण तरी तुम्ही ते सॉफ्टली बोलताय असंही वाटलं पाहिजे. ह्याच्यासाठी काय अभ्यास करायचा वगैरे असे त्याची खूप हे त्यांनी, म्हणजे निदान सर मला एकदा म्हणाले तसं की मी जे काही सांगतोय तुला, म्हणजे ते निदान तुला समजलंय एवढं मला समाधान आहे. म्हणजे ते पचवून मग त्याच्यातून मग ॲप्लिकेशन करणं कुठे, हा आणखीन एक वेगळा भाग. पण एवढ्या पद्धतीने आवाजाचा विचार करता येतो किंवा आपण करू शकतो, त्याच्यात आणि काही काही शोधू शकतो, असं हे सगळं त्या सरांच्यामुळे आणि त्या आवाज जोपासना शास्त्र याच्यामुळे मी केलं. आणि माझ्या कुवतीप्रमाणे ते मी जेव्हा जिथे शक्य झालं तिथे मी अप्लाय करण्याचा प्रयत्न केला. आणि ज्याचं मला एक खूप चांगलं संधी, मला अगदी अलीकडे मी पैशाची गोष्ट नावाचं जे एकपात्री केलं त्याच्यामध्ये मला मिळाली हे की मी काही नकला करू शकत नाही, म्हणजे मी काही फार चांगली नकलाकार वगैरे नाही, पण त्या गोष्टीमध्ये त्या एकपात्री याच्यामध्ये 10-12 पात्र आहेत.
तर त्यांचे स्वभाव विशेष आणि त्यांचं हे लक्षात घेऊन फक्त आवाज आणि बारीकसं काहीतरी जेस्चर्सचा मदतीने मला ती पात्र उभी करायला मिळाली. म्हणजे ती मी करू शकले किंवा मला ते करण्याची संधी मिळाली आणि ज्याचा मला खूप आनंद झाला की हे म्हणजे आवाजाचा चांगल्या पद्धतीने वापर करण्याची ती एक संधी होती असं मी म्हणेन. आता देहबोलीविषयी मला विचारायला आवडेल की वेगवेगळ्या भूमिका करताना जसं तुम्ही आता अलविदा आणि बॅरिस्टर ह्या 2 भूमिकांची देहबोली एकसारखी असूच शकत नाही, तर तो अभ्यास आणि त्याचा वेगवेगळा वापर किंवा त्यावेळेला केलेले वेगळे प्रयत्न. हां, याच्याबद्दल बोलताना मी एक गंमत सांगते. अगदी सुरुवातीचा माझा दुसरा सामना हे नाटकाबद्दल मी सांगितलं तर तेव्हा असे विक्रम गोखले आणि विनय आपटे असे समोर आणि मी अगदीच नवखी होते. तर त्यावेळेला मला वामन केंद्रे सर होते दिग्दर्शक, तर त्यांनी मला एकदा सांगितलं की तू आज जरा लवकर ये तालमीला. आणि परळला RMMSला ती तालीम होती मला आठवते. आणि ते असे मागे जाऊन बसले आणि म्हणाले की मोकळं होतं स्टेज, काय लागलेलं नव्हतं असेल, की या विंगपासून त्या विंगपर्यंत राधासारखं चालून दाखव मला, असं त्यांनी मला सांगितलं. मी ब्लँक, टोटली ब्लँक. मला वाटतं राधासारखं चालून दाखव म्हणजे काय, मला खरंच काही कळलं. मी आपलं इकडून आले तिकडे गेले वगैरे आणि मग मात्र 2दा चालल्यानंतर मी म्हटलं की नाही कळलं मला. तर मग ते म्हणाले की राधा कॅरेक्टर तुला माहिती आहे ना, काय शिकली आहे ती, अमेरिकेत जाऊन अमुक अमुक हे होऊन आली आहे, काय तिचा वेश असतो वगैरे वगैरे. आता मी विचार म्हणजे मागे वळून बघता केला तर असं वाटतं की त्यावेळेला खूप मी अशी म्हणजे दिग्दर्शकाने जे सांगितलं आहे हे असे संवाद म्हणायचे असूनच ते सगळं मनपूर्वक करायचं, ह्याच्या पलीकडे विचार करण्याची क्षमता तेव्हा नसावी. आता जर तुम्ही ठरवलं की एक 10 प्रकारे मला वेगवेगळ्या चाली चालून दाखव, तेव्हा तुमच्या ऑब्झर्वेशननी निरीक्षणाने तुमच्या लक्षात येतं की तुमची मान, तुमचे खांदे, तुमच्या हाताची ठेवण, तुमच्या पायांमधलं अंतर, तुमच्या पावलांची ठेवण, आत पावलं आहेत बाहेर आहेत, दुडकी चाल आहे, ज्याच्यावर किती प्रकारे माणसं चालत असतात. नुसत्या चालण्याचे केवढे प्रकार असतात आणि हे मला तेव्हा काहीही कळलं नव्हतं. मगाशी मी त्या डेझमंड मॉरिसच्या मॅन वॉचिंग ह्याचा ते पुस्तक मी नंतर वाचलं आणि मग मला लक्षात आलं की तुम्ही अतिशय जागरूकपणे तुमचं बाह्यरंग किंवा तुमची शरीराचं म्हणजे शरीर स्टेजवरती चालत असताना हे करत असताना तुम्ही काय काय करू शकता त्यांनी, ह्याचा तुम्ही किती जागरूकपणे विचार करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला बरंच काय काय त्याच्यातून मिळू शकतं. कारण काय म्हणतात ना की तूच वाद्य आणि तूच वादक असं जे नटाबद्दल म्हणतात, तर ते आवाज आणि शरीर हेच तुमच्याकडे असतं. आणि मग त्या विचाराने मी जास्त करून लोकांचा अभिनय पाहायला लागले की ते त्यांची देहबोली किंवा ते काय काय करतात, की ते कशा पद्धतीने ते वापर त्याचा करतात वगैरे. आणि मग मला एक एक गोष्टी लक्षात यायला लागल्या आणि तशी छोटी छोटी म्हणजे उदाहरणं आहेत, अशी खूप मोठी मला नाही सांगता येणार. परंतु आता तू म्हणालीस तसं की मावशीबाई ही सुरुवातीला बॅरिस्टरच्या समोर सुद्धा येणार नाही, मी कधी त्याला तोंड दाखवणार नाही, मी माझे पांढरं कपाळ त्याला दाखवणार नाही असं म्हणणारी असते आणि ती फक्त भाऊराव आणि राधाक्काच्या समोरच मोकळी होते, त्यांच्याशी तिचं चालायचं, बाकी सगळी ती त्या दाराआड असते. मग तेव्हा ती विहिरीवर आंघोळीला निघते, त्यावेळेला पहाटेच्या वेळेला तिचं जाणं कसं असेल, बॅरिस्टर आला म्हटल्याबरोबर लगबगीने ती तबकडी जी ऐकत असते ग्रामोफोन ते बंद करून आत जाणं कसं असेल.
आणि राधाक्का आणि भाऊरावच्याशी असताना तिची हे कशी असेल ह्याचा विचार करून म्हणजे थोडंसं सुटणं म्हणजे ती अदरवाईज एकतर आधी आलवण पूर्ण अंगात तिची चाल की पावलांचा सुद्धा आवाज येऊ नये आपण अशा पद्धतीने ती चालत असेल की हे आणि त्याच्यानंतर हळूहळू त्या नाटकामध्ये जेव्हा तिचं आणि बॅरिस्टरचं नातं थोडंसं मोकळं व्हायला लागतं आणि आणखीन ते म्हणजे ती त्याचा आधार बनते वगैरे तेव्हा तिचं उभं राहणं तिचं एकूण हे कशी असेल सूक्ष्म बदल असेल त्याच्यात पण तो असेल तो नक्की असेल आणि हे मला त्या संहितेचाच असा अभ्यास करता करता तो देहबोलीतनं कसं आपण दाखवू शकतो मग तिचे कधी कधी बोलताना जेस्चर्स पण कसे आधी जे असे असतील ते कसे ती जेव्हा त्याला जाब विचारते की तू करणार आहेस का तिच्याशी लग्न तेव्हा कसा तिचा हात होईल किंवा हे होईल अशा पद्धतीने हे एक उदाहरण झालं. दुसरं अगदी साध्या ह्याच्यामधलं म्हणजे युटर्नमध्ये शेवटी ते दोघंजण एकत्र कंपॅनियन म्हणून राहायचं ठरवलेलं असतं त्यांनी पण नाटकाच्या अखेरीला तिला असं वाटतं की नाही आपल्या मुलांना हे आवडत नाही आहे त्यांना दुःखी करून आपण नाही सुखी होणार तर मी आता परत जाते पुण्याला ती पुण्याचीच हा ती निर्णय घेते आणि ती परत जायला निघते तेव्हा हा खूप व्याकुळ होऊन तो मेजर तिला म्हणतो की अगं तुला कळत कसं नाही रमा नाटकभर तो तिला रमाबाई रमाबाई म्हणत असतो आणि या क्षणी तो तिला रमा म्हणतो माझी पाठ असते तेव्हा म्हणजे 3/4 असं तर हे प्रयोगामध्ये म्हणजे हे तालमीमध्ये मला सापडलं नव्हतं तर हे प्रयोग करत असताना मी म्हणलं की तिला तर अंगावर काटा येईल ना त्यांनी रमा अशी हाक मारली म्हणल्या पण मग ती काय करेल तर माझा त्यावेळेला हा हात दिसत असतो प्रेक्षकांना त्यामुळे मी असं नुसतं करायची हे मला सुचलं प्रयोगामध्ये आणि जे पोचलं लोकांच्यापर्यंत म्हणजे हा विचार की मी काय करू शकते टू ॲक्ट इज टू रिॲक्ट ही रिॲक्शन द्यायची आहे मला पण रिॲक्शन मी नुसतीच शहारले तर ती हे जास्त पोचले तर त्यामुळे किंवा त्याच्यातलंच एक उदाहरण सांगते की ते तर खूप इंटरेस्टिंग होतं म्हणजे मला चालायचं कसं रंगमंचावर फुटवर कसं हे मला अरुण जोगळेकरांनी शिकवलं अपराधी नाटकामध्ये वामन केंद्रांनी मला ते म्हणजे त्याचं एक पुढचं पाऊल असं पण युटर्नमध्ये शेवट असाच होतो आणि मग निघताना एक फक्त गाणं आहे ते गाण्यावर आम्ही दोघं उभे आहोत आणि गाण्याच्या काही ओळी होतात आणि तर ते गाणं चालू असताना काय करायचं तर तेव्हा माझी जी द्विधा असते की जायला तर पाहिजे मुलासाठी हे सोडून पण नाही हे चुकतंय का बरोबर असं जे असतं ते मी माझ्या ह्यानी पावलांचं फुटवर्क म्हणजे असं की पाऊल उचललं जात आहे तिकडे पण ह्याची ओढ आहे मग ते टर्न होणं मग एक पाऊल असं तेवढ्या त्या ओळींमध्ये मी ते बसवलं माझ्या परीने आणि ते मी म्हणलं तसं की ते माझ्यासाठी होतं म्हणजे त्याला पण ते पोचलं हो म्हणजे ते त्याचे म्हणजे लोक जे बारकाईने बघणारे आणि हे करणार असतात ते आवर्जून येऊन की अहो काय तुम्ही ते पावलांचं आणि हे करता तुमची वगैरे असं ते म्हणजे हे शोधणं किंवा हे देहबोलीतनं आपण काय काय आणि करू शकतो आपल्या हातांचा मानेचा कारण मानेची हालचाल ही सुद्धा आपल्याला अगदी शेवटपर्यंत पोचवता येते खान तर हा विचार तुम्ही जेवढा चालू ठेवता तेवढा तालमीमध्ये किंवा प्रयोगांमध्ये सुद्धा तुम्हाला अधिक परिणामकारक पद्धतीने तुमची देहबोली वापरता येते असं वाटतं. कलाकाराचं आणि दिग्दर्शकाचं नातं कसं असायला हवं? मी सुरुवातीपासून ज्या लोकांच्या बरोबर काम करत आली आहे आणि जी एक काय म्हणायचं अगदी जो रंगकर्मींचा धर्म वगैरेच नाही पण ज्या एका विचारसरणीतून मी कामं करत आली आहे त्याच्यात मी दिग्दर्शक हा गुरु असंच मानते असं समजते त्यामुळे एक सोपं माझ्यासाठी असं आहे पुन्हा त्याच्यात माझा स्वार्थ आहे की शरण जाणं असं म्हणजे टोटली
तो जे सांगेल ते आज्ञाधारक ह्याने. फक्त त्याच्यामध्ये मला असं वाटतं की थोडासा संवादामध्ये मोकळेपणा असायला पाहिजे. म्हणजे जर या नटाला काहीतरी वेगळं सुचलं, वेगळं काही म्हणायचं असेल किंवा वेगळ्या काही शंका आल्या वगैरे, तर त्याच्यामध्ये एक मोकळा संवाद व्हायला पाहिजे. दिग्दर्शकाकडे ही कपॅसिटी असते आणि असायला हवी की त्याचं जे म्हणणं आहे तेच का हवंय त्याला इथे आणि त्याच पद्धतीने असं का करायला हवंय हे तो कन्व्हिन्सिंगली सांगू शकेल. आणि मग त्यावेळेला नटाच्या मनामध्ये जो काही कन्फ्युजन, जो काही गोंधळ असेल किंवा त्याला जे वाटतं की असं करूया आणि त्याची त्याला उत्तरं मिळतील. जर दिग्दर्शकाने सांगितलं की नाही नाही मी सांगतो तेच तसंच करायचं, तर एक थोडासा एक मनामध्ये ती शंका किंवा मनामध्ये तो एक किंतु राहतो करत असताना, असं होऊ शकतं. निरसन नाही झालं, निरसन जर नाही झालं तर. आणि पण या बाजूनी असं मला म्हणायचं की एका ठराविक मर्यादेपर्यंत तुम्ही त्यांच्याशी वाद घालू शकता, घाला किंवा काय, परंतु शेवटचा शब्द दिग्दर्शकाचा असा असं. आणि इवन एवढंच नाही तर मला असं वाटतं की असं एक चेष्टेने म्हणलं जातं की नाटक हे तर काय नटाचं माध्यम आहे, कारण दिग्दर्शक काय पहिले 5 प्रयोग असणार, मग नंतर काय नट करेल तेच हे. पण ते मला पटत नाही. म्हणजे मला उलट असं वाटतं की दिग्दर्शकांनी थोड्या थोड्या प्रयोगानंतर यायला पाहिजे, जो एक क्वालिटी कंट्रोल असतो किंवा अधिक बरं होण्यासाठीच्या काही सजेशन्स किंवा काय असतात. कारण नाटकाचं हे पूर्ण रूप त्या चौकटीमधलं हे दिग्दर्शकांनी पाहिलेलं असतं. त्याचं ते व्हिज्युअल इमेज घ्या, त्याचं हे आहे सर्वांगाने. नटाला स्वतः वेगळं वेगळं काही सुचलं, लोकांनी कोणी काही सांगितलं म्हणून ते ॲड केलं, तर त्या चित्रामधलं एक घटक असतो तो वेगळा दिसेल ना. म्हणजे जे काही त्यांनी चित्र पाहिलेलं आहे ते, त्यामुळे जे काही बदल करायचे, जे काही ॲडिशन्स करायच्या किंवा जे व्हॉटेवर जे चेंज करायचं ते त्याला सांगून आणि त्याच्या संमतीने करायचं असं मला वाटतं. त्यामुळे दिग्दर्शकाच्यासाठी ही माझ्या दृष्टीने एक मोठी जबाबदारी आहे त्याच्यावरती असं मला वाटतं. आणि जी टप्प्याटप्प्याने सुद्धा म्हणजे 25 प्रयोग, 50 प्रयोग किंवा याच्यानंतर सुद्धा दिग्दर्शकाचा तो अधिकार आहे आणि तो असायला हवा असं मला वाटतं की त्यांनी येऊन प्रसंगी अरे आणि छान करताय हा म्हणजे शाबासकी द्या, नाही तर कान पण धरा, असं करायला पाहिजे. हिला तर एवढ्या दिग्दर्शकांबरोबर तुम्ही काम केलं, प्रत्येकाकडनं काय काय मिळत गेलं किंवा प्रत्येकाबरोबर तुमचं कसं ट्युनिंग होतं, काय केमिस्ट्री होते? हो, मी अगदी सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे मी सांगितलं अरुण जोगळेकर आणि वामन केंद्रे ह्यांनी कसं मला अगदी रंगमंचावर चालायचं कसं तिथपासून बऱ्याचशा गोष्टी त्यांनी शिकवल्या मला असं. त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे तेव्हा मला फारसे प्रश्न पडत नव्हते. मग नंतर मला हळूहळू प्रश्न पडायला लागले, ज्यांची उत्तरं मी दिग्दर्शकाकडून अपेक्षा करायला लागले की त्यांनी मला उत्तरं देऊन मदत करावी असं. विक्रमजींनी बॅरिस्टर डिरेक्ट केलं होतं आणि त्यावेळेला ते कधी कधी आम्हाला करून दाखवायचे. म्हणजे अगदी गणोजी आणि शांतू नावी त्या कॅरेक्टरपासून ते मावशीबाई, भाऊराव कोणाचंही तर ते करून दाखवायचे असं. तर ते बघताना इतकं विलक्षण वाटायचं की अरे बापरे, हे असं वा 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 किती छान. आणि मग आपण करायला गेलो की असं वाटायचं की अरे हे काहीच जमत नाही आहे आपल्याला. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगितलं की सर प्लीज तुम्ही करून दाखवू नका, म्हणजे तुम्ही सांगा आम्हाला की काय हवं आहे, कसं हवं आहे असं. पण ते म्हणजे असे कुठल्या कुठे पोचलेले असायचे आणि तिथपर्यंत आम्हाला पोचायला म्हणजे तालमीतच तिथपर्यंत पोचायला कसं शक्य आहे असं, अशी ती एक हे मला जाणवतं. त्यामुळे मला स्वतःला
दिग्दर्शकांनी करून दाखवण्यापेक्षा त्यांनी तुम्हाला त्या कॅरेक्टरबद्दल अधिकाधिक अभ्यास करायला लावून किंवा समजून देऊन तुमच्यातनं ते काढू शकलं तर ते मला जास्त आवडतं, भावतं. आणि ॲक्टरला सुद्धा असं वाटतं की आपण अनुकरण करत नाही आहोत, आपण ते समजून घेऊन आपलं करतो आहोत. असं काही म्हणजे डिरेक्टर्स, विजय बरोबर मी 2 नाटकं केली, विजय केंकरे तर आणि थोडी ओलिपाने आणि वाटचाल नावाचं. तर तेव्हा मी विजयला खूप म्हणायची की तू मला काही सांगतच नाहीस का. मी तर तो शांतपणे म्हणाला की तुझं काही चुकलं तर मी तुला सांगेन. असं मी म्हणायचे की असं नाही असं नाही. म्हणजे मला दिग्दर्शकांनी खूप बारकाईने माझ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे असा माझा हट्ट असतो. की म्हणजे माझ्या हातवाऱ्यांमध्ये, माझ्या एक्सप्रेशनमध्ये किंवा माझ्या कशातही काय कमी आहे ते तुम्ही मला सांगितलं पाहिजे, असं मला फार हे असतं. याचं कारण असं आहे की मला असं वाटतं की तो प्रेक्षक आहे, तो डोळा प्रेक्षकाचा त्याचा आहे. त्यामुळे मी ज्या हेतूने काहीतरी करतेय ते त्याच पद्धतीने समोर पोचतंय की नाही हे मला त्याच्याशिवाय कोण सांगणार दुसरं. असं तर त्यामुळे मग कधी कधी काय होतं, देहभानच्या वेळेला वगैरे कुमार सोनी होते, त्यांचं असं खूप शिस्तबद्ध हे असायचं. म्हणजे आधीपासून सगळं पेपरवर्क आणि हे झालेलं आणि सगळं व्यवस्थित. मग काही जणांना ते पटकन लक्षात आल्या मुवमेंट्स आणि हे ते करायला लागले की मग, किंवा काहींचे संवाद व्यवस्थित त्यांना हवे तसे म्हटले गेले की ते मग दुसऱ्या पात्रांच्याकडे लक्ष द्यायला लागायचे ना जास्त, साहजिक की त्यांना सुद्धा हे सगळं. मग तिथे माझं परत हे व्हायचं की नाही तुम्ही आमच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे की आम्ही बरोबर हे करतोय की नाही असं. दुसरी एक दिग्दर्शकांच्या काही वेळेला ते युनिट्स पाडून तालमी करतात आणि मग त्यांना असं वाटतं की ते सोयीचं आहे कलाकारांसाठी, म्हणजे त्यांना सगळा वेळ यायला नको त्यांचं जेव्हा आहे. पण मला असं वाटतं की इतरांच्या तालमी बघून सुद्धा तुम्ही शिकू शकता. त्यामुळे मी त्या दिग्दर्शकांना तेव्हा सांगायची की नाही मला परवानगी द्या, त्यांचं सुद्धा ते युनिट चालू असेल तेव्हा सुद्धा मला बघायची आणि यायची परवानगी द्या. लेखक आणि दिग्दर्शक एकच जेव्हा असतात, म्हणजे युटर्न आणि युटर्न 2च्या वेळेला आनंद भस्वेकर हे होते, तर त्यामुळे त्यांचं तर खूपच म्हणजे त्यांना सगळंच क्लॅरिटी असते ना, म्हणजे त्यांचंच म्हणलेलं त्यांना हे करायचं असतं, इंटरप्रिटेशन त्यांनी केलेलं असतं. त्यामुळे बारीक सारीक गोष्टीसुद्धा ते लगेचच तुम्हाला सांगू शकतात, कारण ते त्यांना मी ते तसं का लिहिलं आहे हे त्यांना माहीत असतं. त्यामुळे मग फॉर एक्झाम्पल चिडून काही वाक्य बोलायची असतात तर ते बोलत असताना त्यांनी मला थांबवलं आणि ते म्हणाले की हे जे वाक्य आहे ते तुम्ही त्या, म्हणजे मैत्रिणीचा फोन येतो आणि मी म्हणते की मी का नाही घेतला फोन, मी जर फोन घेतला असता तर तिने असा टोकाचा निर्णय घेतला नसता घर सोडण्याचा वगैरे, माझं चुकलंच, असं ती काही वाक्य होती. तर ते म्हणाले की सगळेच वाक्य तुम्ही मैत्रिणीला चिडून बोलत नाही आहात, काही वाक्य स्वतःवर पण चिडलेले आहात, हे तुम्ही दाखवा फरक वगैरे. म्हणजे अशा पद्धतीने दिग्दर्शकाचा जो एक काय म्हणायचा अधिकार असतो तो असा त्यांनी खूप गाजवावा असं मला नेहमी वाटतं. हे सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये तरी निश्चित वाटतं मला, तालमीच्या सुरुवातीच्या ह्याच्यात, कारण तो एक धागा पकडून मला अधिकाधिक खोल जाता येतं असं मला वाटतं. कारण मी मगाशी जे म्हणलं की दिग्दर्शकांनी व्हिज्युअलाइज केलेलं असतं, त्याचं ते एक चित्र डोळ्यासमोर असतं. तुम्ही तुमच्या मनानेच सुरुवातीपासून जर काहीतरी त्याच्यात वेगवेगळे रंग भरायला लागलात तर ते थोडंसं मिसमॅच होऊ शकतं. त्यापेक्षा त्यांना जे काय हवं आहे ते लक्षात घेऊन मग त्याच्यात डिटेलिंग करायला लागलात तर ते जास्त चांगलं असं वाटतं. यंग डिरेक्टर्सपैकी दोघांचं मी आवरून, एक सचिन गोस्वामी त्यांच्याबरोबरही मी काम केलं होतं आणि सतीश मनवर अलविदा, आणि आत्ता जे मी हे केलं पै पैशाची गोष्ट ते विपुल महागावकर, तर त्यांनी सुद्धा त्याचं एक विशेष दिग्दर्शनातलं मला असं सांगायचं आहे की
विराम म्हणजे पॉझेस, 2 वाक्यांमधले विराम हे कसे आशय संपन्न करता येतील ह्याचा त्यांनी खूप छान विचार केला होता. पैशाची गोष्ट. आणि त्यामुळे मला हे विशेष का वाटलं की त्या कथेमधलं जे एक साधेपण आहे, जे सौंदर्य होतं त्या कथेचं, आणि ठहराव हे जे त्याचं एक महत्त्वाचं बलस्थान होतं, ते त्यांनी बरोबर हे केलं. कारण तरुण पिढीचा असूनही ठहरावाला त्यांनी खूप महत्त्व दिलं आणि तो ठहराव किंवा त्या विरामाच्या जागा या मला कशा पेलता येतील ह्याच्यासाठी त्यांनी मला खूप मदत केली. जे मला विशेष वाटलं की एकपात्री प्रयोग आहे आणि त्यांनी कधीही कुठल्याही गोष्टीची घाई केली नाही. म्हणजे तो जो टायमिंगचा किंवा ह्याचा अंदाज असो, तिथे असं आहे की काही वेळेला मी बोलता बोलता, माझं एक 73 वगैरे वय आहे, 93 सालातली ती गोष्ट आहे, त्यावेळेला मी 72-73ची, आणि मी आजी मुलांना गोष्ट सांगते तसं त्याचं रूप आहे आणि मी बोलता बोलता काहीतरी विसरते. असंच आहे ते स्क्रिप्टमध्ये की हां मग मी काय सांगत होते, मग ती परत धागा जुळते. तर हे त्यांनी 4-5 वेळेला घडतं त्या संपूर्णाच्या. त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये त्याचं वेगळेपण कसं असेल, मग कधी ती खरंच विसरली आहे आणि तिला काहीतरी बघून आठवतंय, का ती ट्रान्समध्ये गेली आहे आणि ते मागचं सगळं तिला येतंय आणि मग ती आपसूक पुन्हा जाग्यावर येते. कधी ती स्वतःवर जरा इरिटेट झाले की हे काय आपलं असं का होतंय मला आता. अशा ज्या वेगवेगळ्या ह्या होत्या. आणि त्यातली एक गंमत जाता सांगते की इतके प्रयोगानंतरही आम्ही प्रत्येक प्रयोगाच्या आधी एक रिहर्सल करायचो. तर ज्या एका पेटीतल्या गोष्टी मी काढत असते वगैरे असं, त्या पेटीबरोबर रिहर्सल करता ते पेटीला, जुनी पेटी लाकडी, आणि त्याला एक अशी लोखंडी कडी असते ना, ती होती. आणि त्या मधल्या एका ह्याच्यामध्ये जेव्हा मी विसरले, माझी अशी तंद्री लागते कुठे, आणि त्या दिवशी मला सहज ती कडी हाताला लागली. 50-60 प्रयोग होऊन गेले होते त्याचे ते. आणि मग मी ते अशी कडीशी असं त्याचा आवाज हे करत राहिले आणि मग मी पुन्हा काहीतरी याच्यावर आले. ते माझ्याही नकळत झालं. ते त्यांनी बरोबर हेरलं होतं. आणि तालीम संपल्यावर म्हणा, हे करा हा हिला ते तुम्ही, हे चांगलं आहे, हे छान. त्याचे 65 वगैरे केले. म्हणजे हे जे बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष असावं दिग्दर्शकाचा, हा जो माझा हट्ट आहे ना, त्याचंही उदाहरण म्हणून सांगितलं. त्याच्या विरुद्ध एक दुसरं याच पैशाची गोष्टचं उदाहरण म्हणजे ती बाई वयस्क आणि अशी असते म्हणून मी आत्ता बोलते त्याच्यापेक्षा खालच्या स्वरात मध्ये बोलायची. तो सगळं आहे म्हणजे असं की तिने सांज झाली, गवार मोडता मोडता उठले आणि देवापुढे निरांजन लावलं, शुभंकरोती म्हटलं. हा सूर पकडून मी असं ते करायचे. तर एक दिवशी मला बोलत असताना असा दिवा लावता उठले असा आवाज लागला आणि मला असं वाटलं की अरे वा, आपल्याला काहीतरी आणि छान मिळालं वगैरे. म्हणजे हे जरा आणखीन हे तो प्रयोग संपल्याबरोबर विपुल म्हणाला, हे काय केलं ताजीला ते तुम्ही असं. तर मी म्हटलं की अरे मला वाटलं की हे चांगलं वाटतंय, म्हणजे ते असं झालं अचानक. तेव्हा नाही ते खोटं वाटतंय, ते तुम्ही जे आधी करत होता तेच बरोबर आहे. म्हणजे हे असं लक्ष दिग्दर्शकाचं असणं हे मला खूप महत्त्वाचं वाटतं. प्रयोगाच्या आधी तुम्ही कशा असता? प्रयोगाच्या आधी म्हणजे अगदी सुरुवातीचे प्रयोग असतात तेव्हा प्रचंड टेन्शनमध्ये असते, पोटात गोळा वगैरे आलेला असतो आणि असं खूप लवकर थिएटरला जायला आवडतं मला. आणि पण मग काही प्रयोग होऊन गेल्यानंतर थोडा ते असं पॅनिक नाही होत, परंतु तरीसुद्धा लवकर थिएटरला जाऊन त्या सगळ्या वातावरणात शांतपणे बसायला मला आवडतं. आपली सगळी तयारी करून म्हणजे सगळं प्रॉपर्टी हे ते चेक करून
त्या विचारामध्ये राहायला मला, म्हणजे त्यावेळेला मग आता आहे वेळ तर दुसरी काहीतरी कामं करू, कोणाला तरी फोन करू किंवा काय असं मी नाही, म्हणजे मला नाही आवडत ते. मला त्याच्यात राहायला आवडतं. किंवा थोडा वेळ 5 सेकंड बेल झाल्यानंतर मला एकटीला जरा 5 मिनटं शांत बसायला, जरा दीर्घ श्वसन किंवा प्रार्थनेवर विश्वास आहे माझा की कॉन्सन्ट्रेशनसाठी एक हे करायला असं आवडतं. प्रत्येक प्रयोगानुसार किंवा जशी प्रयोग संख्या वाढते तसं काहीतरी वेगळं वेगळं हाताला लागत जातं, सापडत जातं, असे काही अनुभव सांगू शकाल? प्रयोगागणिक छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी मिळत असतात. मला एक असं मोठं असं उदाहरण आता सांगता येणार नाही, पण छोटे छोटे असे अनेक, म्हणजे सहकलाकारांबरोबरच्या देवाणघेवाण असणं त्याच्यात म्हणा, किंवा आपली एखादी हालचाल म्हणा, किंवा आपल्या एखाद्या प्रॉपर्टीचा वापर म्हणा, किंवा संवाद फेक, म्हणजे संवाद म्हणण्याची, हे काहीतरी वेगळं एखाद्या प्रयोगात आपण करतो आणि त्याला एक अनपेक्षित असा प्रतिसाद, चांगला प्रतिसाद मिळतो आपल्याला प्रेक्षकांकडून, जो आधी कधी आलेला नसतो. त्यामुळे जो नटाच्या मधला म्हणजे समजा इला भाटे रमा गोखले करत असेल तर ती रमा गोखले साकार करत असताना इला भाटे पण अवेअर असते, आणि इला भाटेमधला प्रेक्षक जो स्वतःचं काम बघत असतो आतून, तोही अवेअर असतो. आणि मग ते मेंदू नोंद करतो की अच्छा आज मी असं म्हटलं तर त्याला हे आला, म्हणजे तो बरोबर पोचलं. मग हे मला उद्या अशाच पद्धतीने म्हणायला पाहिजे, किंवा यावेळेला हीच रिॲक्शन द्यायला पाहिजे, किंवा हीच मुवमेंट करायला पाहिजे. हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे जो हा सगळा अभिनयाचा व्यवहार चालतो, की आपलं काम चालू असतं कॉन्सन्ट्रेशननी, एकाग्रतेने, आणि त्याच वेळेला हे सुद्धा आपण सगळं टिपत असतो किंवा हे. तर त्या अनुषंगाने मला एक छोटंसं उदाहरण सांगायला आवडेल की जन्मरहस्य नावाचं नाटक आम्ही करत होतो. तर त्याच्यामध्ये म्हणजे माझी आई जी असते ती स्किझोफ्रेनिक असते असं, आणि वडील खूप वर्ष तिची काळजी घेत असतात. म्हणजे मी 45-50 अशा वयाची आहे, आणि मग सडनली माझ्यावर ती जबाबदारी येते. आणि त्यावेळेला त्या आजाराबद्दल आणि आई जे काय बोलते त्याच्याबद्दल हिच्या मनामध्ये काही ना काही होतं, जिथून तिला स्वतःच्या जन्माबद्दलचं काहीतरी एक रहस्य कळतं वगैरे वगैरे. त्याच्यामध्ये तिच्या मावशीचं एक कॅरेक्टर होतं, आणि जे तिला समजावत असते आणि तिला असं म्हणते की अगं आमची आई म्हणजे तुझी आजी मला रांगोळीचे ठिपके काढायला सांगायची, आणि ती म्हणायची कितीही काढ ठिपके, मी कधी 24 कधी 32 कधी अगदी 100 काढले तरी ती म्हणायची की, आणि त्याच्यावरती रांगोळी काढायची. ती म्हणायची की ठिपके हे देवाचं देणं आणि नक्षी हे माणसाचं लेणं. ठिपके कितीही असू देत, रांगोळी कशी काढायची ते आपण ठरवायचं असतं. अशी ती सुंदर वाक्य होती. आणि जे मी मावशी बोलल्यानंतर जे माझ्यातली जी काही उलघाल असते त्याला ते रिलेट करणार होतं. आणि तेव्हा मला एक प्रकारे साक्षात्कार किंवा रिअलायझेशन होतं की आपण का एवढं सगळं हे करतोय. शेवटी माझ्या वाट्याला ठिपके किती आले असले तरी रांगोळी कशी काढायची हे मी ठरवायचं आहे, कशाचा त्रास वगैरे, असा सगळा खूप मोठा अर्थ त्याच्या पाठीमागे होता. आणि जे वाक्य एका प्रयोगाला मी रिपीट करते म्हणून, ज्या एका प्रयोगाला मी म्हटलं की ठिपके कितीही असू देत, रांगोळी कशी काढायची हे आपण ठरवायचं असतं, असं मी म्हणत होते. एका प्रयोगामध्ये मी की ठिपके कितीही असू देत, रांगोळी कशी काढायची हे आपण ठरवायचं असतं, हे पोचलं. आणि जे तसंच म्हणायला हवं होतं, कारण काय पद्धतीने तुम्ही त्या ठिपक्यांशी हे करताय, प्रतिक्रिया देताय किंवा घेताय ते महत्त्वाचं होतं. ते मला तेव्हा करत असताना ते इला भाटेच्या डोक्यात अशी बेल वाजली की अरे हे असं वाक्य होणार. अशा पद्धतीचे छोटे छोटे हे अनेक होतात जे आपल्या
ॲक्शन म्हणजे कधी कधी एखाद्या दुसऱ्या सहकलाकाराला आपण ज्या पद्धतीने रिॲक्ट होतो ती रिॲक्शनसुद्धा छान दाद मिळवून जाते, जी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की हां यावेळेला आपण असं केलं होतं, मग ते तसंच करूया. तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टी जर सतत शोधत राहिलात तर तुमचा स्वतःचा आणि सहकलाकारांबरोबरचा तुमचा एकत्रित परिणाम हा खूप अधिक चांगला होतो, अधिक समृद्ध होतो. आणि त्यामुळे अशा प्रकारचा प्रयोग म्हणजे एक प्रयोग बघितला आणि एक 40 प्रयोगानंतर एखाद्याने प्रयोग पाहिला तर त्याला तो फरक लक्षात येतो. जेव्हा एक बारीक उदाहरण याचं असं आहे की मी अगदी सुरुवातीला दुसरा सामना नाटक करत होते, त्याचा एक 5वा एक प्रयोग बघितलेले विनयचेच एक मित्र होते, विनय आपटे यांचे, जे आमच्या 75व्या प्रयोगालाही आले होते आणि ते आत येऊन विनयशी काहीतरी बोलत होते. तर विनय म्हणाला की मला कशाला सांगतोयस, तिलाच सांग ना असं. तर मग ते आले आणि म्हणाले की तुम्हाला खरं सांगू का, 5वा प्रयोग मी पाहिला तेव्हा मला असं वाटलं होतं की कोणाला आणून उभं केलं आहे विक्रम आणि विनय समोर असं. पण आता मी तुम्हाला सांगतो की आता नाही मला असं वाटलं आजचा प्रयोग बघताना. म्हणजे दे शोज की तुम्ही प्रयोगागणिक जर तुम्ही शोधत गेलात आणि तेव्हा तर माझं अगदी शिकण्याचंच हे होतं. म्हणजे मी अगदीच म्हणून मी तेवढ्या 70 प्रयोगांमध्ये मी जे काही तेवढ्या त्या प्रेक्षकाला त्याचं हे मिळालं असं मला सांगायचं. म्हणजे अशा तऱ्हेने प्रयोगागणिक तुम्हाला काही ना काही मिळू शकतं आणि तुम्ही तुमचा अभिनय, तुमचं सादरीकरण हे अधिक सकस करू शकता. जसं मी सुरुवातीला म्हटलं होतं की कुठली भूमिका आपलीशी करणं, त्यात विरघळून जाणं आणि सहजतेने ती सादर करणं ही तुमची शैली आहे. कोणाचे अनुकरण न करता आपली एक शैली निर्माण करणं याविषयी तुम्ही काय सांगाल? माझी अशी एक शैली आहे असं जर म्हणजे तू म्हणत असशील की कोणाला वाटत असेल तर माझं थोडंसं वेगळं मत आहे. म्हणजे मला असं वाटतं की नटांनी एक अशी कुठली तरी शैली निर्माण करूच नये असं मला म्हणायचं आहे. म्हणजे नाटक जे असेल, ज्या पद्धतीचं, ज्या जातकुळीचं असेल, लेखन ज्या पद्धतीचं असेल त्याला अनुसरून शैली ठेवावी अशी लवचिकता नटाच्या किंवा नटीच्या, अभिनेत्रीच्या अभिनयामध्ये असायला हवी असं म्हणजे काय म्हणायचं, आदर्शवादी यांनी बोलायचं झालं किंवा थिअरॉटिकली बोलायचं झालं तर तसं असावं असं मला वाटतं. कारण म्हणजे ऐतिहासिक पद्धतीचं नाटक तुम्ही करत असाल किंवा काय ज्याला म्हणायचं आपलं म्हणजे म्युझिकल काही हे की जे संवाद त्याच पद्धतीचे आहेत असं नाटक करत असाल, लोकनाट्य तुम्ही करत असाल किंवा फार्सिकल काही करत असाल तर तुम्ही जी वास्तववादी म्हणजे आता जे तू म्हणालीस की अतिशय सहज नॅचरल ह्याच्यामधलं तसंच तुम्हाला सगळीकडे करता येईल का, केलेलं ते उचित ठरेल का किंवा ते परिणामकारक त्या प्रकारच्या नाटकासाठी होईल का ह्याचा विचार व्हायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे सूत्र जर अभिनयाचं कुठलं म्हणायचं झालं, शैली हे न म्हणता जर सूत्र असं म्हणायचं झालं तर मी पुन्हा एकदा सांगेन की शब्द हे अभिनयाचं गर्भरूप आहे. हे सूत्र लक्षात ठेवून तुम्ही त्या प्रकारच्या त्या जातीच्या त्या पद्धतीच्या लेखनाचा तुम्ही विचार करू शकता किंवा त्या शब्दातून जे तुमच्याकडे आहे त्यातून तुम्ही त्या प्रकारची शैली विकसित करू शकता, करायला पाहिजे तुम्ही. म्हणजे तुम्हाला तुमच्याच म्हणजे सतत वास्तववादी पद्धतीने आणि सहज अभिनय करता येतील अशाच भूमिका तुमच्याकडे येणार नाहीत किंवा यायला नको आहेत तुम्हाला. तुम्हाला अभिनेत्री म्हणून किंवा नटी म्हणून एक समाधान आणि एक विविधांगी अनुभव घेण्यासाठी अनेक प्रकारची आयुष्य तुम्हाला एका आयुष्यात जगायला मिळतात या नटाच्या आयुष्यामध्ये.
तो सगळा अनुभवाने तुम्हाला समृद्ध व्हायचं असेल तर तुम्हाला या वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका त्या पद्धतीने करता यायला पाहिजेत. त्यामुळे आता दुसरा मुद्दा जो होता की कुणाचंही अनुकरण न करता, तर हे मी इथे एक आवर्जून सांगू इच्छिते की जेव्हा नव्याने तुम्ही काम करत असता किंवा शिकत तर माणूस आयुष्यभर असतो, पण तरीसुद्धा ही तंत्र अवगत करत असता तुम्ही, त्यावेळेला तुम्हाला ज्याचं तंत्र आवडतं, तुम्हाला ज्यांचा अभिनय खूप भावतो, परिणामकारक वाटतो, त्यांचा तुमच्यावरती परिणाम होणं, प्रभाव पडणं हे साहजिक आहे. आणि त्यामुळे तुम्ही जाणीवपूर्वक अनुकरण करत नाही, पण कधी कधी नकळत तुमच्याकडून त्याचं अनुकरण होऊ शकतं. माझ्या मते त्यातही गैर काही नाही आहे, परंतु हे तुमच्या लक्षात जेव्हा येतं की यातलं आपल्याला काय आवडलेलं आहे म्हणून आपल्याकडून त्याचं अनुकरण होतंय, ते माझ्या पद्धतीने कसं करता येईल हा विचार जेव्हा तुम्ही करता, तुमची बुद्धी या तुमचे कष्ट, तुमची कल्पनाशक्ती ह्यांचा तुम्ही तिथे वापर करता, तेव्हा तुम्ही त्या प्रभावातून बाजूला होता आणि मग स्वतःचा एक विचार घेऊन किंवा स्वतःच्या पद्धतीने म्हणा ते करण्याचा तुम्ही धाडस प्रयत्न करू शकता. आणि ज्याच्यामध्ये निश्चितपणे त्या वेळच्या दिग्दर्शकाचा तुम्हाला हातभार लागतो आणि लागला तर तुम्ही ते अधिक यशस्वीपणे करू शकता. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या नाटकांच्या किंवा संवादांच्या किंवा ह्यांच्या शैली असतात आणि त्याला नटांनी स्वतः लवचिक बनून त्याच्यात विरघळून जाण्याचा प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतं. शेवटचे काही प्रश्न. एका नटामध्ये काय गुण असायला हवेत, काय वाटतं तुम्हाला? गुण बरेच असायला हवे चांगला नट होण्यासाठी. हो, नाही, कारण काय आहे, नाटक हा जर विचार केला किंवा अभिनय हाही याचाही जर विचार केला तर असं लक्षात येतं की अनेक गोष्टींचं एकत्र असं रसायन आहे हे. त्यामुळे नटाला गाण्याची छान समज असेल, नृत्य येत असेल, त्याला चित्रकला कळत असेल, शिल्पकलेत आनंद घेऊ शकत असेल, असंच म्हणजे विविध कलांचं, साहित्यात अभिरुची असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काव्याची आवड असेल, तर हे सगळे गुण हे त्याला खूपच उपकारक ठरतात. म्हणजे त्याला खूपच काय म्हणायचं, बहारदार त्याचा अभिनय होण्यासाठी आवश्यक असतात. आणि त्या आपल्या ह्याच्यासारखं म्हणजे मधमाशी अशा सगळ्या कुठल्या कुठल्या फुलातनं काहीतरी गोळा करत असते, तसं नटाचं ऑब्झर्वेशन खूप चांगलं असायला पाहिजे. म्हणजे कधी कधी असं वाटू शकतं की कुठल्याही अगदी करुण प्रसंगामध्ये सुद्धा आणि कशा तसा नट जर असेल तर तो काय तेच निरीक्षण करतोय की काय की असं मला करायचं असेल तेव्हा तर मग मी असं करेन का वगैरे. परंतु हे नकळत घडत असतं. जेव्हा तुम्ही तुमची निरीक्षण शक्ती हळूहळू, म्हणजे निरीक्षण शक्ती, कल्पनाशक्ती, स्मरणशक्ती तर आहेच, विचारशक्ती, या सगळ्या खूप तासून अशा धार डेव्हलप करत गेला तुम्ही, तर ते सगळं हवं असतं. म्हणजे असं कुठलीच कला नाही आहे की जी नटाकडे नसली तरी म्हणजे उलट असलं तर ते अधिक हे आहे. आणि हे मात्र की मला अभिनय आला असं कधीच त्याला वाटू नये. म्हणजे हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं की जेणेकरून तुम्ही सतत काहीतरी शोधत राहू शकता. एक असं असतं की आपल्याला काहीतरी करत असताना पटकन एखादी गोष्ट सुचते, मग असा विचार करायचा की हे बाजूला ठेवूया, हे मला आता लगेच सुचलंय ना, हे बाजूला ठेवूया, वेगळं काय सुचतंय मला हे बघूया. म्हणजे असं काहीतरी करत राहण्याने, स्वतःला चॅलेंज करत राहणं, आणि मग तुमचाच परफॉर्मन्स म्हणजे तुमचंच सादरीकरण हे मग स्टॉकमध्ये पुन्हा तेच केल्यासारखं किंवा स्टॉक ॲक्टिंग ह्याच्यासारखं, त्याच्यात काहीतरी नवीन तुम्हालाही आनंद मिळतो. आणि असे हे एक्सरसाइजेस किंवा हे
तुमच्या वृद्धीसाठी, सुधारणेसाठी आणि आनंदासाठी असे तुम्ही करू शकता. शिक्षण असं काय म्हणायचं, क्वालिफिकेशन्स नाही, पण शहाणपण ज्याला म्हणतो आपण, अनुभव म्हणजे अनुभव घेण्या, संवेदनाशीलता, जे आजूबाजूला चाललंय ते टिपणं आणि माणसं म्हणजे माणसांच्या मनात डोकावणं किंवा माणसं वाचणं हे पण खूप महत्त्वाचं आहे, की जेणेकरून की माणसं अशी का वागतात काय ही समज वाढवणं, अशा खूप गोष्टी पाहिजे. आणि आता अगदी शेवटचा प्रश्न, की तुमच्या इतक्या वर्षांच्या या प्रवासाचं, अभिनयाचं किंवा अभिनय प्रवासाचं म्हणूया, मूल्यमापन तुम्ही कसं करता? म्हणजे प्रेक्षकांचा प्रतिसाद, अवॉर्ड्स का समाधान? मला असं वाटतं की सगळं थोड्याफार ह्यानी थोडं थोडं त्याच्यामध्ये येतं, त्या सगळ्याचा हे लागतो हातभार या मूल्यमापनाला. एकतर रंगमंचावरचा अभिनय ज्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा प्रेक्षकाचा डोळा जो कधी दिग्दर्शकाचा, तो माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे टेलिव्हिजन किंवा स्क्रीनवरचा अभिनय तुम्ही स्वतः बघू शकता आणि तुम्ही तुमचे पण टीकाकार होऊ शकता त्याच्या, पण रंगमंचावरती तसं शक्य नसतं. त्यामुळे तुम्हाला आतून मिळणारं समाधान हे असतं, पण कधी कधी ते मिसगाईड करणारं असू शकतं. असं मला वाटतं की एखादा प्रयोग आपल्याला वाटतं की आपण छान केलाय किंवा काय, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिग्दर्शक, की त्याचं म्हणणं काय आहे, की त्याला तुमच्या ह्याच्याबद्दल काय वाटलं आणि तुमच्यात काय आहे. प्रेक्षकांच्या पैकी मी असं म्हणते की तुमच्या निपक्षपातीपणे अनबायस्ड जे तुम्हाला सांगतात आणि स्पष्ट मत देतात, ती प्रतिक्रिया ही फार महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. आणि तिसरं म्हणजे विधायक टीका जे करतात, समीक्षा जी विधायक असते, कन्स्ट्रक्टिव्ह, ती पण तुम्हाला खूप मदत करते. तुम्ही त्याच्याकडे त्याच पद्धती ही टीका, म्हणजे पुन्हा मी रानडे सरांबद्दल सांगेन की सर माझ्या प्रत्येक नाटकाला यायचे, ते मला हेच सांगून यायचे, कारण बाई हेमाताई त्यांच्या मिसेस यायच्या, त्या माझं कौतुक करायच्या वगैरे, आणि त्यांना म्हणायच्या की तुम्ही सारख्या सगळ्या चुका का सांगता तिला. ते म्हणाले मी त्याच्यासाठीच येतो, मी हेच सांगायला तिला येतो आणि मलाही तेच हवं असायचं. त्यामुळे ते तुमच्या वाढीसाठी खूप आवश्यक असतं की काय चुकलं काय आणि त्याच्यावर कसं तुम्ही काय करू शकता. त्यामुळे या 3 गोष्टी झाल्या, की दिग्दर्शक, तुमचे खरे हितचिंतक आणि हे, आणि जे कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम करत असतात ते, या सगळ्यांचा तुमच्या ह्याला उपयोग होतो. आणि पुरस्कार हे तुमच्या प्रोत्साहनासाठी असतात. म्हणजे हे नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला पुढे जाण्यासाठी हुरूप यायला, बळ यायला नक्कीच हे असतो, पण तो तेवढ्यापुरताच असतो असं मला वाटतं. इतक्या वर्षाच्या अभिनय प्रवासानी, नाट्य प्रवासानी माणूस म्हणून काय मिळालं? मला असं वाटतं की मला आत्मविश्वास मिळाला. म्हणजे असं की मी म्हटलं की मला नेमकं काय करायचं होतं ते त्यावेळेला कळलं नव्हतं, पण ही जेव्हा योग्य वाट मिळाली तेव्हा, कारण मला आयुष्यात तुला दुसरं काय करायला आवडलं असतं किंवा दुसरं तू काय करू शकली असतीस असा कधी कधी प्रश्न विचारतात, तर मला त्याचं उत्तर देता येत नाही. त्यामुळे मला हे जे करायचं होतं ते थोडंसं उशिरा का होईना करायला मिळालं, यामुळे एक माणूस म्हणून मला आत्मविश्वास मिळाला. दुसरी गोष्ट म्हणजे मी म्हटलं तसं की मी भाग्यवान समजते की एका आयुष्यात मला अनेक आयुष्य जगण्याची संधी मिळाली. अनेक माणसांशी बोलायला किंवा माणसं समजून घ्यायला मला आवडतात. ते अधिक खोलात जाऊन आणि त्याचा अभ्यास करून आणि इतर अनेक अतिशय प्रतिभावान लेखकांच्या मदतीने ते करण्याची संधी मिळाली. हे सगळे हे झाले, परंतु ते आपण एक समजूतदार, संवेदनाशील किंवा आणि असे कोण कोण असतो तरी ते आपण केलं असतं आयुष्यात. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला मिळाली ती म्हणजे क्षणस्थ होण्याची क्षमता. म्हणजे याचा अर्थ
ज्या वेळेला ज्या ठिकाणी आपण आहोत, जे काम करत आहोत त्याच्यातच 100% राहता येणं, त्या क्षणाचं, हे मला नाटकाने, अभिनयाने दिलं. म्हणजे जो स्विच ऑन स्विच ऑफचं जे तंत्र आहे, जे केल्यामुळे मला हा अनुभव इतरही कुठल्याही कामात घेता यायला लागला, की मी जिथे जे करते त्याच्यात मी आहे 100%. ते झालं की मग दुसरं ते जे एक समाधान असतं, ते म्हणजे काय, ते तंत्र किंवा ती क्वालिटी, तो इट इज इक्विव्हॅलंट टू मेडिटेशन. हा, हो हो, खरं आहे. कारण मी नेहमी असं म्हणते की का तुम्हाला ना, तर मला जेव्हा कळलं की नाटक ही गोष्ट अशी आहे, अभिनय ही गोष्ट अशी आहे की जे मी करत असताना मी तहानभूक विसरते, मला लक्षातच राहत नाही वेळ कसा गेला, किती काय वगैरे. हेच लक्षण आहे ना की तुम्हाला ज्याच्यामध्ये म्हणजे मेडिटेशनचा आहे. तर तो अनुभव इतरत्रही घेता येणं, आणि जे मला नाटकामुळे किंवा अभिनयामुळे हे झालं की मी नाटक करत असताना किंवा हे करत असताना माझ्या बाकीच्या अडचणी किंवा बाकीचं हे मी बंद करून ठेवू शकते. तिथे गेलं की हे जे करू शकण्याची कपॅसिटी आहे माणूस म्हणून, ती मला माझ्यातल्या नटांनी दिली, असं मला सांगावंसं वाटतं. खूपच मजा आली. आणि खूप आपले दिग्दर्शक म्हणाले तसं युनिक गोष्टी मिळाल्या, ज्या इतर इंटरव्ह्यूज पेक्षा काही वेगळ्या, आम्हाला अवलंबता येतील असे काही मार्गदर्शक मुद्दे मिळाले. मला सुद्धा खूप खूप मजा आली, कारण या निमित्ताने मलाही जरा माझ्या मेंदूला थोडासा व्यायाम देता आला, जरा पुन्हा काही गोष्टी आठवता आल्या, विचार करता आला काही गोष्टींच्या मुळाशी जाऊन. सो मी पण खूप मजा आली मला हे सगळ्या इंटरव्ह्यू देताना. थँक्यू.